सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा, सांगली मिरज रोड मिरज. अखेर विनापरवाना सुरू असलेल्या जसलोक बेकरीवर महानगरपालिकेने कारवाई केली आहे. गेली अनेक महिने विनापरवाना सुरू असणाऱ्या आनंद टॉकीज समोरील जसलोक बेकरीवर आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्या आदेशाने महानगरपालिकेने सीलची कारवाई केली. या कारवाईत आज जसलोक बेकरीचे उत्पादन भट्टी सील करण्यात आले, तर विक्रीसाठी असणाऱ्या नाशवंत मालासाठी 3 दिवसाची मुदत देण्यात आली. आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील आंबोळे आणि पथकाने ही कारवाई केली. सांगलीच्या मारुती रोडवर जसलोक बेकरी विनापरवाना सुरू असल्याची तक्रार प्रशासनाकडे प्राप्त झाली होती. याची गंभीर दखल घेत आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी सदर बेकरीवर कारवाई करण्याचे आदेश आरोग्य विभागाला दिले होते. यानुसार आज आरोग्य विभागाने ही कारवाई केली आहे. जसलोक बेकरीबद्दल नागरिकांच्या तक्रारी आल्या होत्या, त्या अनुषंगाने सदरच्या बेकरीला तपासणी केली असता सदरचा व्यवसाय विनापरवाना होता, त्यामुळे सदरची आजची कारवाई. त्यांची भट्टी जी आहे, भट्टी आज सील करण्यात आलेली आहे. त्याचा जो नाशवंत माल आहे ते विक्री करण्यासाठी 5-6 दिवसा मुदत दिलेला आहे. 5-6 दिवसानंतर त्यांचं जे विक्री ठिकाण आहे ते त्यांनी जर मोकळं नाट केलं तर ते सील करण्यात येईल. आज नेमकं काय काय आज तरी इथून पुढे सर्व बेकरी धारकांनी एक विनंती आहे की आपला व्यवसाय करताना महापुढे लायसन असल्याशिवाय घेऊन सुरू करावा. सदरीची मोहीम असे सर्व बेकरी ठिकाणी तपासणी करून किंवा अन्य व्यवसाय ठिकाणी तपासणी करून जे नियम बाह्य आहेत, विनापरवाना आहेत, त्याच्यावरती अशीच कारवाई करणे मोहीम चालू राहणार आहे. याची संबंधाने कृपया नोंद घ्यावी. आज इथं काय काय सील केलं? आज मुख्य म्हणजे जिथं बेकरी तयार करून जे भट्टे होते अन्नपदार्थ तयार करण्याची ती सगळे सील केलेलं आहे. सुजित दोडके, SBN मराठी, सांगली. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर B.S. भोसले यांचं आशा होमिओपॅथी क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड मिरज.